नमस्ते. आज आम्ही फिरायला चाललोय, कोकण दर्शन करायला चाललोय, कोकणामध्ये फिरायला. आता आम्ही गावाला आलोय ना कोकणामध्ये, आणि घरात बसून पण नाही चालत, थोडं फिरणं बिरणं पण पाहिजे. आम्ही फिरायला चाललोय सर्व. आली आली गाडी आली. हो चल. गप गप गप. आज बघा सासू सुना सेम कलर कसे दिसतायत. आणि आज बायको बघा हे केस कशी सूट करतात बघा काजलला, होय ना. आणि मी बघा इकडे रेडी आहे कॅमेरा घेऊन, आणि इकडे ड्रोन सुद्धा घेतलाय मी. ड्रोन चला बसायला, चला पटकन चला. बुब्बू तुला काहीतरी खायला आणू हा मी. हा काय चल. आणि ही जी तुला गाडी दिसते, आपले जे गेस्ट येतात ना, आपल्या सर्व गेस्टला आपण हीच गाडी पाठवतो. ही AC गाडी आहे बघा, आणि न्यू गाडी आहे. ह्याला अजून 1 वर्ष सुद्धा झालेलं नाही आहे. आणि आपण असे न्यू गाड्यात आपण बुक केलेले आहेत. ही बस ये, तू इकडून बस, काजल तिकडून बसेल. बसा चला. काजल पकडशील ड्रोन. आता आपली नेक्स्ट जे गाडी देणार आहे तिकडे थांबले बघा, या घराच्या इकडे. हॉर्न द्या बघूया. बसा. ही सीट फोल्ड होऊन आपण पाठी बसवतो बरोबर. हे मी का दाखवते मग, आपल्या गेस्टला पण ना एक आयडिया येईल ना की कसे फिरू शकतात. बघा पाठी किती सीट बसले, 3 पुढे 2, ह्याच्यात पण अजून एक बसू शकतात. बसले व्यवस्थित. कोण रुणाली ना, रुणालीचं उतरलंय असं चांगलं. ते दिसेल का साक्षीताई, दिसेल का नाही. आमच्याकडे काम करणार इकडे पण राहतात. आता आपल्या होमस्टे पासून किती किलोमीटर आपलं हे लांब आहे? 22 किलोमीटर. आणि गाडी आपण बुक केली आहे ना, किती वेळ लागेल? 40 मिनिटं लागतील. 45 मिनिटं. 45 मिनिटांमध्ये आपण पोहोचू. रस्ता बंद. हां. आणि आपण जिकडे चाललोय, पाठी बसणाऱ्यांनी कोण गेलं त्याच्या अगोदर तिकडे लोटेश्वरला? काकी तुम्ही गेलायत? नाही. रुणाली? मी पण नाही ना. मी निघाले होते पण नाही जमलं जायला. नाही ना. आता निघाले. आता हा आपला रस्ता कोणता रस्ता आहे? टिक्यात गेला आणि पाठी हातीसला जाणारा रस्ता बरोबर. चला बाजूला वा. आता आपण किती किलोमीटर कव्हर केला? आता जवळजवळ झालं असेल 10 किलोमीटर. म्हणजे अर्धा रस्ता झाला. आहे ना सर्व व्यवस्थित? सर्व व्यवस्थित आहे. झोपले नाही ना कोण पाठी? नाही झोपलाय. रुणाली झोपली असेल तर. चला थोडा मी ब्रेक घेतला, तुम्हाला आता परत दाखवतो नदी. ही काय कोणती एरिया माहिती? ही चांदेर पूल. आता थोड्या वेळ सनसेट होईल. किती वाजले? 5:10 झाले. आम्ही आज बसला, मला काय माहितीच नाही. म्हशीला अंघोळ करतायत तिकडे. ते एवढं लांब दिसणार पण छान वाटतं ना इकडे सर्व आजूबाजूला. कोणती नदी? चांदेरी बोलले आहेत, मला एक्झॅक्ट माहित नाही. आणि प्रवास कसा होता आतापर्यंतचा? मस्त ना. तुम्ही जर इकडे आलात ना तर कोकणातले रस्ते, गाव सर्व तुम्हाला व्यवस्थित दिसेल. आणि वातावरण पण एकदम छान आहे ना आता. हो, आम्ही पण पहिल्यांदा चाललोय. बघू आता कसं आहे पुढे पण. चल बस. चला. पाण्यामध्ये बघा ते सूर्यप्रकाश पडला तर किती छान वाटतं. चला आलं आपलं लोकेशन आलं. या. मोबाईल काढ ना, आम्हाला बाहेर काढ. नाही तुम्ही आतमध्ये येच, तुम्हाला बाहेर काढणार. चला आपलं लोकेशन आलं आहे. पाठी तुम्हाला दिसतंय का? आणि प्रवास होता व्यवस्थित बरोबर होता ना? कोणाला असं काय झालं नाही ना गाडीमध्ये अनकम्फर्टेबल? चला बघा इकडे लिहिलं आहे श्री लोटेश्वर प्रसन्न. आणि फोटो काढूया. आणि बाकी आपण ह्यांनाच बोलवलं का? बाकी सर्वांना बोलवलं होतं ना? बाकी कुठे आहेत आपले?
सर्व नाही आले बाकीचे, त्यांना प्रॉब्लेम आहे ना काही काही जणांना, हां घरात कामं असतात. हां, जेवढे आपल्या ब्लॉगमध्ये दिसतात त्यांना सर्वांना आपण बोलवलं होतं. हो चला जाऊया आता. चला, म्हणजे जर इकडे एंट्री करता तर असं वॉकिंग आहे खाली बघा, पूर्ण खाली खाली वॉकिंग करता यायला लागेल तुम्हाला. या आरामात या. असं खूप खाली आहे का हो? अजून खाली आहे? हो. आता हात देऊन मम्मीचा हात पकडून आपण चालूया. मग बघा जेवढं खाली जायचं तेवढं वरती पण चढायचं मम्मी. पण काहीतरी वेगळं बघायचं तर आपल्याला असं करायला लागेल ना काहीतरी. हे का फेमस आहे हो ही जागा? इकडे एका दगडावर आहे म्हणून ना? होय होय होय, एका दगडावर. तुम्ही भात कापून घेऊन चाललात? आम्ही भात कापून चाललेले घेऊन. मी पण काम केलेलं आहे असं भाताचं. होय, तुम्ही कुठची आहे? आम्ही सोमेश्वरची, मी किराच्या बागेतली. आता मुंबईला नेला आम्ही आमच्या मम्मीला. मी पण अशी कामं केलेली आहेत. होय का? आम्हाला आवडतं गाव बघायला. इकडे कोण असं असेल तर हात पकडून आणा. जशी स्लिपरी नाही आहे बघ, जे रिव्ह्यू आहे ते आम्ही तुम्हाला देऊ. स्लिपरी नाही. हा, आता वरतून चांगलं चालण्यासारखं चांगलं आहे आणि छान आहे. आणि आजूबाजूला तुम्ही बघाल ना, आता सर्व कॅमेरा फिरव. भात शेती आहे सगळी बघा, कापायला झालेली आहे. सर्व कापतात आहे ते बघा, सर्व भात शेती. इकडे या साईडला पण बघा, पाऊस नाही पाहिजे फक्त. आणि आपली गावाची गाडी बघा एकदम पुढे फास्ट गेलेली आहे. माकडं पण आहे तिकडे. माकडं आहे. या आरामात आरामात धरून नेऊया. असला भात ना बाबू डुकर खात नाही. हा काय? हे भात कारण वर पाते आलेले आहेत ना, ते नाकात जातात तुमच्या. बघा, हे धार्मिक स्थळ तर आहेच, म्हणजे आपल्या शंकरांचं देऊळ तर आहेच, बरोबर. पण त्यासोबत इकडे युनिकनेस काय आहे की एका दगडावरती येते. एका दगडावरती मंदिर बांधलेलं आहे. हो, काय दाखवत आहे? माकड. अरे वरतीच आहेत, कॅमेरा बिमेरा घेऊन जातील. जवळ पिल्लू आहे. नाही ना, चला आरामात आरामात. पिल्लू जवळच आहे. आणि हे खूप खाली आहे ना हे, म्हणजे एक बघा मी हे असं वरतून आलो आपण, बरोबर. असं खाली खाली म्हणजे किती पायऱ्या झाल्या ऑलमोस्ट. आता काजल बघितलेस? म्हणजे एक आपण बरोबर जसं आपल्या अनुभव आहे ना ते बरोबर शेअर करूया आपण सर्व. अजून खाली आहे मम्मी, आणि खाली नदी पण एकदम व्यवस्थित आहे. चला, रस्ते बघा कसे आहेत, असे असे. आणि हे बनवलं आहे म्हणून चांगलं झालं आहे की पकडता येतं आपल्याला. बघा काकी खाली गेले, आपल्या तिकडे मंदिर आणि पाण्याचा तिकडे आवाज येतोय बघा. आणि हे वरतून अशी यायचं आहे, पकडून पकडून या. काय आलं? पाणी मस्त आहे ना काजल? पकडून या काजल. कोणत्या तुम्ही पण कधी इकडे आलात ना तर रिस्क घेऊ नका, एकदम कॉशियसली या, कारण कधी कुठे स्लिप होईल ना समजू नाही शकत. असं आरामात आरामात या. हा, म्हणून मी इकडून पकडायला आहे ते बरं आहे. चल, बाबा घेऊन पकडून यायला पाहिजे. एक एक्सपिरियन्स आम्हाला माहिती आहे, बरोबर ना मम्मी? त्यापासूनच गुडघे दुखायला लागले. जीवदानीचा मी पडली होती ना, सरकली होती. 3-4 पायऱ्या खाली आले होते, त्यापासून गुडघा दुखतोय. नाही तर आधी गुडघ्याचा त्रास एक नव्हता. महिना औषधं घेतली गुडघ्याची डॉक्टरांची, तरी पण थोडा दुखतोय. थोडा आहे आता पेनफुल, पण आता रिकवर आहे जास्त. तर पाण्यात आवाज आला का? पाणी बघून छान वाटतंय. मला पहिला तुम्ही सर्वांनी अनुभव सांगा, हे कसं वाटतंय समोर बघायला? हे बघा, एक दगड आहे आणि एका दगडावरती ते प्रत्यक्ष कसं वाटतंय? मंदिर आहे. मस्त वाटतंय ना, युनिक आहे काहीतरी. हा, मग कधी रत्नागिरीत कोकणात आलात तर एकदा इकडे पण व्हिजिट करून जावा, बघण्यासारखं. आणि ते टाइम स्पेंड करू शकतो भरपूर. आणि हिरवळ असल्यामुळे जरा छान वाटतंय. आणि मेन सर्वात जास्त आवडतं इकडे पाण्याचा आवाज, झऱ्यांचा आवाज बघा. खाली पण जाऊया आपण, दाखवूया. बघा तिकडे गेलेत बघा. आता इकडे 2 ऑप्शन आहे, आपण इकडून सुद्धा जाऊ शकतो, तिकडून पण जाऊ शकतो. चालेल. तुम्ही इकडून जावा, आपण आरामात आरामात जाऊया. बघा मी चपला काढली आहेत, आणि इथे आपण दगडं बघा कशी आहेत, आणि बाकीची आपली मंडळी बघा तिकडून येते वरतून. मी तुम्हाला वेगळा अनुभव द्यायचा म्हणून आपण इकडून जाऊया. या या, आपण इकडून का आलो की पाठी, तुम्हाला माझ्या पाठी बघा एकदम पाण्याचा आवाज किती मस्त वाटतं बघा. इकडे जसा पाय देऊ नका, हे स्लिपरी वाटते मला. बघा तिकडे पण झरा एकदम छान वाटतं बघा. हे लांबून असं आपण आता याच्या अगोदर आपण तिकडे उभा होतो. चला, पायऱ्या किती आहेत बघा तुम्ही, आरामात आरामात चढा.
काहीतरी वेगळं वाटलं ना इकडे येऊन. एकदम हो. वाटलं पण. मस्त वाटतंय. एकदम मनात आनंद झाला. भरपूर मस्त. चला आल्यासारखे आता आपण पाया पडूया. काय विशेष आहे ते मागा. एक मागा की सर्वांचे हे आजार पण कमी होतं. आजार पण जाऊ दे. हां, आजार पण कमी झाला की माणूस ऑटोमॅटिक खुश होतो. पण आतमध्ये छोटा मंदिर आहे ना, बरोबर जरा. आणि हिचा इंट्रोडक्शन द्या. हा मम्मी. लाईन लावा. नमिता वहिनी आहे ना, तिची पोरगी ही. तुझं नाव काय? हा, तू व्हिडिओ बघते आमचे. हां, नमिता वहिनीला एक पोरगा पण आहे. हा तो काय? गेलाय आता कामाला. हां. किती छान वाटते. ते भारी वाटतंय. मस्त वाटतं ना, बघण्यासारखं आहे. बनवणारा आणि कसं बनवला? मेन म्हणजे कार्पेट टाकल्याने बरं झालंय. ते बरं झालंय, पाय सरणार नाही. पण बनवणाऱ्यांनी मंदिर कसं बनवलं. एका दगडावरती ते आलं असेल, पिंडी असेल, स्वयंभू आली असेल. आणि इकडे लाईट्स पण लावलेले नाही. हे छान केलं त्यांनी, कामच व्यवस्थित केलं. काम पण मस्त आहे. एक अनुभव घेण्यासारखा, इकडे येण्यासारखा आहे. तुम्ही या इकडे कधी रत्नागिरीला कोकणात आलात की ह्याला व्हिजिट द्या. काय? डिझाईन केलं हो. तिथं. पाय देऊ नका. कोरवलेली आहे. हां, इथे पाय द्यायचा नाही, इकडे लिहिलं आहे बघ, पाया पडा. हे छान वाटतं. सर्वात जास्त मला हे आवडलं बघ खाली ते. आणि पाणी बघ असं खाली गेलं बघ पूर्ण. ये आपण आतमध्ये जाऊया. ये काजल. तुम्ही जोड्यान पाया पडा दोघांनी. चला जोड्याने जाऊया. मस्त. मस्त ना. पाठी बघा काकी काय म्हणतात. काय म्हणते काकी, एकटी बडबडते. कुठच्या तरी निमित्ताने आम्हाला दर्शन घ्यायला मला थँक्यू म्हणतात आहे. आणि हा थँक्यू आम्ही तुम्हाला म्हणतो. आणि एकदम छान पण वाटतंय ना. एकदम छान वाटतं. तुम्ही आलात तर नक्की इकडे या. हो. हे बघ कसं, आणि कसं पाणी सर्व खाली जातं तसं. आणि माझी इच्छा इकडे येऊन हीच आहे, सर्वांचं आजारपण एकदम कमी होते. एकदम नाहीसा झाला तरी चालेल आजारपण. आणि सर्व खुश राहू दे आपल्या फॅमिलीसोबत. सर्वांना धरून राहू दे. आणि सर्वांची खूप प्रोग्रेस होते. ही माझी इच्छा. आज देवाकडे इकडे आलो आहे तर ही आपल्या सर्वांसाठी माझी इच्छा आहे. बरोबर ना. ह्या 3 इच्छेमध्ये सर्व काय आहे. चला, स्विमिंग कोणाकोणाला येते, पोहता कोणाकोणाला येतं. रुणाली डाय मारशील ना. मम्मी तू इकडे थांब जरा, आम्ही खाली जातो. हा काय. चला तुम्ही पण या आमच्यासोबत खाली या. तुम्ही पायऱ्या बघा असे एकदम हे एकदम व्यवस्थित आहेत. एकदम व्यवस्थित आहे. भीती नाही वाटत आहे. नाही. मोठे पायऱ्या. होय तू जात नाही. कसं वाटतं ते काकी, आवडलं तुम्हाला. आम्ही फोटो काढतोय. काढा सेल्फी काढ, त्यांना पण घे फोटोमध्ये. आणि सर्वात छान ना ते वाटते बघा जर. आणि मम्मी बघा तिकडे आहे. हाय कर. मम्मीला का नाही आणलं परत, मग चढायला लागेल ना. इथे तसं इथे पण आहे. काढा फोटो. तुम्हाला इकडे यायचं असेल तर लोटेश्वर टेम्पल तुम्ही गुगलवर सर्च करा, तुम्हाला सर्व येईल. आणि मी सर्व ॲड्रेस स्क्रीनवरती पण देईल आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण देईल. त्यांनी ते तिकडून आले होते, तिकडून पण येऊ शकतात. माझी चप्पल बघा इकडे ठेवली. इथे बसायची सोय केली ते चांगलं आहे ना इकडे. ते केअरटेकर पण आहेत. खुर्च्या पण ठेवलेल्या आहेत. हां सर्व ठेवलेले आहेत. त्यांना वरती होते, मग आपण त्यांना विचारूया. ते चांगलेच एन्जॉय करतात ते खाली. असं तुम्ही इकडे येऊन असं फंडिंग द्या, म्हणजे कसं असे इकडे सुविधा वाढवू शकतात. ठीक आहे, आपल्या चॅनलतर्फे आपण देऊया. चालेल. अरे वा, सर्व फंड रेस करतात आहे. काकीने रेस केले आहे. आमची रुणाली ताई पण रेस करतात आहे. वा वा, क्या बात आहे. असं केलं पाहिजे. हे केल्याने काय होईल माहिती का, इकडे सुधारणा होतील अजून. त्यांना पण कोणीतरी फंडिंग केली पाहिजे ना. मदत पाहिजे.
हां हे मी आता देतो, हे आपल्या सर्वांच्या ह्याच्याने देतोय मी. हे आमचं नाव घ्या. किती लिहू ना? कार्यक्रम कधी असतो? महाशिवरात्रीने पौष महिना दुसरा सोमवार. दुसऱ्या सोमवारी. पहिल्यापासूनच आहे नवीन मंदिर. तर प्रसाद घ्या आल्यासारखं. आणि इकडे थोडी माहिती द्या, इकडे कधी उत्सव असा असतो का? उत्सव तर महाशिवरात्रीला आणि पौष पौष महिन्यात. आणि मंदिरचं टायमिंग काय इकडे असं काय आहे? असं काय नाही, येत राहतात. रात्री चालू, रात्री पण चालू असतो. आणि तुमचं नाव? अनंत अर्जुन आगरे. ओके हे घ्या. धरा प्रसाद धरा. येस थँक्यू. तुम्हाला माहिती आहे का याच्यावरती भेटेल पाठीवरती? पाठीवर माहिती आहे. पाठीवरती माहिती आहे. तुम्हाला माझा इकडे रिव्ह्यू सांगतो. एकदम छान वाटलं, प्रसन्न वाटलं, काहीतरी नवीन जागा एक्सप्लोअर केल्यासारखी वाटली. हे जे पाठी तुम्हाला दिसतं आहे काहीतरी वेगळंच आहे आणि बघण्यासारखं आहे. तर तुम्ही कधी कोकणात आलात तर एकदा इकडे व्हिजिट नक्कीच करा. एकदम छान वाटेल आणि एकदम मस्त वाटेल. आणि आपली मंडळी सर्व वरती गेली आहे. हो ते गेलेत वरती, सर्व वरती ऑलरेडी गेलेत, कारण आता संध्याकाळचे किती वाजलेत बघा, 6:15 वाजलेत. चल जाऊया. चला बाय बाय. चला आपण वरती जाऊया, पण पायऱ्या आहेत इकडे, तुम्हाला चढ उतर होणार. जे आहे ते रिव्ह्यू आम्ही तुम्हाला देतोय. पायऱ्या आहेत पण एवढे पण नाही. ठीक आहे, हां आपल्यासारख्या लोकांना ठीक आहे. आणि पकडून पकडून इकडे चालायला आहे. फक्त वयस्कर असेल ना तर त्यांनी कसं आरामात सावकाश यावं. येऊ शकता तुम्ही, पण आरामात या बस. पण आलात की असं सर्व तुम्हाला प्रत्यक्ष तुमच्या डोळ्यांनी बघता येईल. किती छान वाटतंय, बरोबर ना काजल? आणि हो, बोलत बोलत जर तुम्ही चढलात ना तर थोडंसं दम लागतो. आपली मंडळी गेली वरती बघा. ते मूवीमध्ये कसं असतं काजल, मूवीचं सीन तसं वाटतंय ना. चला ते पण येऊन बसले आहेत बघा व्यवस्थित. चला अनुभव चांगला होता इकडे. तुम्ही या इकडे, श्री लोटेश्वर प्रसन्न. इकडे पण दुकानं आहेत, पण आम्ही बंद करायच्या वेळ आलो म्हणून दुकानं बंद झाली आहेत. इकडे पण लिहिलं चहा मिळेल, कांदा भजी मिळेल. असती तर बरं झालं असतं ना. आता असली तर मजा आली असती. चला आजचाही प्रवास तुम्हाला कसं वाटलं, कोकण दर्शन कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. गाडी सुरू झाली आता बसायचं आहे. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय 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 बाय.